स्वागत आहे तुमचं माझ्या YouTube चॅनलमध्ये आणि आज आपण भरलेल्या कारल्याची रेसिपी पाहणार आहोत। चला तर मग सुरुवात करूया। भरलेले कारले बनवण्यासाठी आपण इथे छोटी छोटी 6 कारली घेतलेली आहेत आणि अशा पद्धतीने मध्ये कट करून घ्यायचे। ही कारली स्वच्छ धुवून मध्ये भेग पाडून त्याच्या आतल्या ज्या बिया असतात त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत। हे बघा अशा पद्धतीने। आता आपल्याला हे बॉईल करून घ्यायचे, उकडून घ्यायचे ही कारली। त्याच्यासाठी इथे आपण पाणी ठेवलेलं आहे चुलीवरती। एक 5 ते 10 मिनिटं आपण याला छान बॉईल होऊन द्यायचे आपल्याला। तोपर्यंत आपण इथे भरलेल्या कारल्यासाठी जो मसाला लागतोय तो बनवून घेऊया। एक अंदाजे वाटीभर आपल्याला इथे शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे। त्याचबरोबर एक लसणाची पाकळी आपण इथे वाटून घेतलेली, हे बघा सोलून, ती घालतोय आपण याच्यामध्ये। अर्धा चमचा हळद पावडर घालतोय आपण याच्यामध्ये। एक मोठा चमचा लाल तिखट घालतोय आपण याच्यामध्ये। एक अर्धा चमचा जिरे पूड घालतोय। थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार आपल्याला। हे जे कारले आपण उकडायला टाकले ती उकडत असतानाही थोडंसं मीठ घालायचं आपल्याला याच्यामध्ये। आता आपल्याला हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे। हा बघा आपला मसाला इथे रेडी आहे। त्याच्यामध्ये शेंगदाणे, बारीक चिरलेला कांदा, लसूण, तिखट, हळद, जिरे पावडर आणि मीठ घातलेलं आहे आणि हा छान मसाला आपण इथे तयार करून घेतलेला आहे। अगदी सिंपल मसाला आहे। आणि आता आपल्याला हा मसाला ह्या कारल्यांमध्ये भरून ही कारली छान तेलामध्ये वाफेवर शिजवून घ्यायची आहेत। आपलं कारलं जे इथे छान उकडलं गेले, आता आपण हे काढून घेऊया। हे बघा हे छान बॉईल झाले। आता आपल्याला हे वाफेवरतीच मसाला भरून शिजवायचं आहे नंतर। आपण ही कारली भरून घेऊया। मसाला जो आहे त्याच्यात भरूया। हे बघा अशा पद्धतीने आपल्याला हा भरायचा आहे आणि आता हे तेलातच वाफेवर शिजवायचं आहे। हे जवळजवळ 50-60% शिजलेलं आहे कारलं। वाफेवरती उरलेलं आपल्याला शिजवून घ्यायचं। मसाला आपल्याला भरपूर भरायचा आहे याच्यामध्ये। हे बघा इथे जवळजवळ 2 चमचे तेल आहे। आता आपण ही कारली याच्यामध्ये सोडूया। आता आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि एक 5 मिनिटांनी पुन्हा ही कारली आपल्याला पलटी करायची आहे, साईडला करायची आहे, त्यांची जागा चेंज करायची, म्हणजे सर्व व्यवस्थित तेल लागेल सर्व कारलेला आणि सर्व कारली व्यवस्थित शिजतील। आणि आपल्याला एक पाणी घालायचं नाही, आपण वाफेवर शिजवून घेणार आहोत, त्यामुळे आपल्याला सारखं त्याला चेक करायचं, नाही तर मग कारली खाली लागू शकतात आपली। आपल्याला जरा साईडला पलटी करून घ्यायचे। आपली रेसिपी इथे झालेली आहे। आता आपण ही काढून घेऊया। जास्तला बघूया आपण। हे पहा हे इथे छान शिजले गेले। तुम्हाला मी एक फोड इथे कट करून दाखवते। हे बघा हे बघा किती इझिली चमच्याने हे कट झाले, म्हणजे आपलं कारलं आणि मसाला छान शिजले गेले। आता आपण हे काढून घेऊया।
वाटलं तुम्हाला हे भरलेलं कारलं? आवडलं ना? नक्कीच आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या फ्रेंड्ससोबत फॅमिलीसोबत रेसिपी शेअर करा. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.